नमस्कार, किरण होम क्रिएशन मध्ये आपले स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये बाजरीच्या लाह्या करू। बाजरीच्या लाह्या फोडून दाखवा असा कमेंट आला होता, त्याकरिता बाजरीच्या लाह्या कशा फोडायच्या हे व्हिडिओमध्ये दाखविणार आहे। बहुतेक लाह्या नागपंचमीच्या वेळी करतात, परंतु हलक्या फुलक्या लाह्या केव्हाही खाता येतात। ही बाजरी अर्धा किलो आहे। बाजरी बारीक असते, याच्या लाह्या कमी फुटतात। मोठी व टपोरी बाजरी असेल त्याच्याच लाह्या चांगल्या फुटतात। बाजरी बारीक आहे म्हणून मी अगोदर रोळीने चाळून घेते। बाजरा चाळताना इकडे तिकडे फार उडतो। पेपरवर किंवा कापडावर ठेवून बाजरा चाळावा। ही रोळी बारीक छिद्राचीच घ्यायची। रोळीमध्ये बाजरा घालून चाळून घेते। हे बघा, मोठा बाजरा बरोबर राहिला व बारीक बाजरा खाली पडतोय। वरचा बाजरा परातीमध्ये काढते, परत रोळीमध्ये बाजरा घालते, चाळून घेते, परत चाळलेला बाजरा चाळते। हा बघा, जाडसर बाजरा चाळणीवर आहे। हा बारीक बाजरा आहे, याचे पीठ दळून आणते। बारीक बाजरा भरपूर निघाला, जाडसर बाजरा वाटीभर निघाला। बाजरा निवडून घेतला। वाटीभर बाजरा पातेल्यामध्ये घालते, पाण्याने घासून धुवून वरील पाणी काढून घेते। यात थोडं कोमट पाणी घालून धुते, वरील पाणी काढून घेते। टोपलीमध्ये बाजरी काढते, म्हणजे बाजरीमधील पाणी निथळेल। पाणी निथळले, आता बाजरी कॉटन कापडावर 15-20 मिनिट वाळत घालते। 15-20 मिनिटांनी बाजरा वाळला। कढई तापायला ठेवली, कढई तापली, त्यात थोडा बाजरा घालते। कॉटन कापडाची घडी केली, कापडाने कढईमधील बाजरा फिरविते। लाह्या फुटून राहिल्या, बाजरा मध्ये मध्ये कापडाने फिरविते। लाह्या उडून बाहेर पडतात, त्यामुळे प्लेट ठेवते। हे बघा, अर्ध्याच लाह्या फुटल्या, पूर्णपणे लाह्या फुटल्या नाही। या लाह्या परातीमध्ये काढते, परत लाह्या फोडून दाखविते। कढईमध्ये थोडा बाजरा घालते, कापडाने गोल गोल फिरविते। लाह्या उडतात, त्यावर झाकण ठेवू। बाजरीच्या लाह्या पूर्णपणे फुटत नाही। या लाह्या परातीमध्ये काढते। आता कुकरमध्ये लाह्या फोडून दाखविते, त्यात थोडा बाजरा घालते, चमचा फिरविते। लाह्या उडतात, त्यावर झाकण ठेवते। लाह्या बघू, लाह्या फुटल्या, काढून घेते। परत कुकरमध्ये लाह्या फोडू। कुकरमध्ये थोडा बाजरा घालते। उभट भांड्यात लाह्या जास्ती उडणार नाही, चमच्यानी फिरविते। चटचट लाह्या फुटत आहे, लाह्या उडतात, त्यामुळे त्यावर झाकण ठेवते। लाह्या फुटल्या, काढून घेते। बारीक दाणा असल्यामुळे अर्ध्याच लाह्या फुटल्या। बाजरीच्या लाह्या पूर्णपणे फुटत नाही। ज्या बाजरीच्या लाह्या फुटल्या नाही त्याचे पीठ करू व त्या पिठाचे थालीपीठ, पराठे, उकरपेंडी, धिरड्या करता वापरता येतं। लाह्या चाळणीने चाळून घेते, वरच्या लाह्या घोळून घेते। 1.25 वाटी लाह्या फुटल्या। या लाह्या नुसत्याच खायला चांगल्या वाटणार नाही, त्याकरिता फोडणी करू। कढईमध्ये 2 चमचे तेल घालते। तेल तापले, त्यात अर्धा चमचा जिरे, जिरे तडतडल्यावर हळद, चवीनुसार मीठ मिक्स करते। चाट मसाला असल्यास चाट मसाला घालावा। तेलामध्ये लाह्या घालूया, परतविते। हे बघा, लाह्या कडक झाल्या। बाजरीच्या हलक्या फुलक्या खमंग लाह्या दुपारच्या नाश्त्याकरता तयार झाल्या।